गोकुळ दूध संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा आज होते. गोकुळ दूध संघाच्या कागलमधील पशु खाद्य कारखान्याच्या ठिकाणी सगळी सभा होते आणि आपण बघू शकतो या सभेच्या निमित्तानं विरोधी गट जो आहे तो पुन्हा एकदा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. थेट म्हैस घेऊन या सगळ्या या ठिकाणी हे सगळे विरोधी गट जो आहे तो आलेला आहे आणि आपण बघू शकतो ज्या पद्धतीनं कारभार सुरू आहे त्या कारभारावर आक्षेप या सगळ्या सभासदांनी घेतला आणि त्याबाबतचा आपण बघतोय की म्हैशीचा एक मनोगत व्यक्त करायचा प्रयत्न या माध्यमातून केला गेलेला आहे. मी सुद्धा 10 लिटर दूध देते, बोगस लोकांपेक्षा मलाच अवर्ग सभासद करा अशा पद्धतीचा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. ज्या पद्धतीनं गोकुळ दूध संघामध्ये दूध संस्थांची वाढ करण्यात आलेली आहे त्यावर विरोधी गटानं आक्षेप घेतला. गेल्या 2 दिवसापासून या संदर्भात सोशल मीडियात वॉर देखील सुरू आहे. मात्र सामान्य जे दूध उत्पादक आहेत त्यांची प्रतिक्रिया ही म्हणावी लागेल आणि ते आता थेट म्हैस घेऊन या ठिकाणी दाखल झाल्याचं पाहायला मिळतंय. या सगळ्या म्हैशीचे मालक आपल्यासोबत आहेत, काय सांगाल? थेट म्हैस घेऊन सभेसाठी आलेला आहात, काय का आलेला आहात म्हैस? नाही, म्हैस घेऊन सभेला आलोय म्हणजे काय झालंय, ज्या दूध संघामध्ये ज्या दूध संस्था आहेत त्या दूध संस्थांचं नुसतंच संकलन 10 लिटर सकट आहे, तशा सकट संस्था सभासद झालेल्या आहेत. मग आमची सकट मग 10 लिटर दूध देत्या, मग आमची पण मग सभासद करून घ्या तुम्ही. नाही, हेच आमची तळमळ आहे. गोकुळमध्ये सत्तांतर झाल्यानंतर काय फरक पडलाय असं वाटतंय? मला आता काय एवढा मी काय प्रॉपर किंवा त्यातला अभ्यास माणूस नाही, पण आम्हाला पण सभासद करून घ्या की तुम्ही संस्था तुम्ही सभासद करून घ्याला, पण 10 लिटरचे आमच्या मशीन आमच्या मसराज पण करून घ्या तुम्ही. ज्या पद्धतीनं संस्था वाढत आहेत त्याचा त्यावर तुमचा आक्षेप आहे? हा, आक्षेप आहे त्यावर. आणि दूध आता ज्या डेऱ्या वाढलेल्या आहेत पण संकलन का वाढलं नाही हे मला विचारायचं आहे सत्ताधाऱ्यांनी. संकलन का वाढलं नाही? मग 4 वर्ष झालं, तुम्ही 500, 1000, 1200 संस्था तुम्ही केला, आता तुम्ही मग संकलन का घटलं तुमचं हे मला उत्तर द्यायला पाहिजेत चेअरमन आणि सत्ताधाऱ्यांनी. आणि सत्ताधाऱ्यांनी नेते कोणकोण आहेत त्यांनी सुद्धा पाहिलं. आपण कशा पद्धतीनं हे सगळं विरोधी गट जो आहे तो आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय, विशेषतः ज्या पद्धतीनं दूध संस्थांच्या संख्येमध्ये गेल्या काही वर्षामध्ये वाढ झालेली आहे मात्र त्या प्रमाणात दुधाचं संकलन वाढलेलं नाही आणि त्यामुळंच कुठेतरी या सगळ्या विरोधी गटाचा संताप आहे तो पाहायला मिळतोय आणि तो अशा अनोख्या पद्धतीनं व्यक्त करण्याचा प्रयत्न सभेच्या दिवशी या सगळ्या सभासदांनी केल्याचं पाहायला मिळतंय. गुडजनले सुनील काटकरचं भूषण पाटील, TV9 मराठी, कोल्हापूर. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.